Dear students, I am Dr. Rajiv Sapre. This is lecture number 20 about the chapter trigonometry. We will continue where we have left in the previous lecture. So we were solving these problems where we have to prove that left hand side and right hand sides are equal. So we will continue. Some more problems we will solve in this lecture. So previously we were doing this problem number 7. Now we will try for this problem number 8. Okay, so problem number 8 we will solve now. It is here. So this problem, tan theta upon sec theta minus 1, tan theta divided by sec theta minus 1. You have to prove this is equal to sec theta plus 1 upon tan theta. This is what we have to prove. So your left hand side, if you start with, it is tan theta upon sec theta minus 1. So what you do is multiply this by sec theta plus 1 and divide by sec theta plus 1. So here we will write this as tan theta divided by sec theta minus 1 and then multiply and divide by sec theta plus 1. Okay, so now what? We are actually multiplying by 1. कारण इथे कशाने मल्टिप्लाय केला आपण? Sec theta plus 1 divided by sec theta plus 1. So we are multiplying by 1 here. So whenever you multiply by 1, value does not change, you know. 1 ही काय आहे? Multiplicative identity आहे. 0 ही additive identity आहे. What you mean by that? In case of real numbers, आणि हे सर्व रिअल नंबर्स आहेत ना. थिटा हा कुठला तरी अँगल आहे. सो टॅन थिटा एटसेट्रा, सेक थिटा, कॉस थिटा ह्या सर्व रिअल नंबर्स बरोबर आपला सर्व व्यवहार चालू आहे. सो यू नो दॅट इन केस ऑफ रिअल नंबर्स multiplicative identity is 1 and additive identity is 0. What do you mean by that? Whenever you multiply any real number by 1, you will get same real number. म्हणून आपण ही व्हॅल्यू बदलत नाही. सेक थिटा प्लस 1 आणि सेक थिटा प्लस 1, सेक थिटा प्लस 1 अपॉन सेक थिटा प्लस 1 म्हणजेच 1 ने मल्टिप्लाय करतो. वी आर नॉट चेंजिंग व्हॅल्यू ऑफ द गिवन क्वांटिटी. टॅन थिटा अपॉन सेक थिटा मायनस 1चे व्हॅल्यू याच्यामध्ये बदलणार नाही. पण आता काय होणार बघा, त्याच्यामुळे हे टॅन थिटा इंटू ब्रॅकेट सेक थिटा प्लस 1 आणि मग डिवायडेड बाय सेक थिटा मायनस 1 सेक थिटा प्लस 1. सो इट विल बी सेक स्क्वेअर्ड थिटा मायनस 1. ओके, बरोबर ना. सेक थिटा मायनस 1 आणि सेक थिटा प्लस 1 यांचा प्रॉडक्ट काय होणार? सेक स्क्वेअर्ड थिटा मायनस 1. आपल्याला हे माहिती आहे ना. आता हा गुणाकार कसा आला बघा. समजा तुम्हाला ए अपॉन बी आणि सी अपॉन डी यांचा प्रॉडक्ट घ्यायचा असेल तर तो कसा घेतो आपण? ए सी अपॉन बी डी, म्हणजे न्यूमरेटरचा गुणाकार भागिले डिनॉमिनेटरचा गुणाकार. तेच केलं आपण इथे. पण आता काय होणार बघा, हे टॅन थिटा ओके इंटू ब्रॅकेट सेक थिटा प्लस 1 अपॉन काय होणार बघा इथे, हे जे सेक स्क्वेअर्ड थिटा मायनस 1 आहे त्याच्यासाठी काय होईल बघा, 1 प्लस टॅन स्क्वेअर्ड थिटा इज इक्वल टू सेक स्क्वेअर्ड थिटा. दिस इज द फंडामेंटल आयडेंटिटी. सो आपणाला हे इमिजिएटली क्लिक व्हायला पाहिजे की सेक स्क्वेअर्ड थिटा मायनस 1 आय कॅन रिप्लेस बाय टॅन स्क्वेअर्ड थिटा. बघा, वेन यू से दॅट 1 प्लस टॅन स्क्वेअर्ड थिटा इज सेक स्क्वेअर्ड थिटा, इट मीन्स वॉट? टॅन स्क्वेअर्ड थिटाची व्हॅल्यू काय होईल? सेक स्क्वेअर्ड थिटा मायनस 1. तर हे लगेच लक्षात येणं, यालाच गणितातलं अंडरस्टँडिंग म्हणतात. सो दिस इज टॅन स्क्वेअर्ड थिटा. आय विल एनलार्ज द स्क्रीन. Now this is tan theta upon tan squared theta. So it will be what? Sec theta plus 1 and then divided by tan theta. So that is equal to right hand side. So immediately तुम्हाला हे लक्षात येणं गरजेचं आहे की I can use the fundamental identity here and then procedures of multiplication a upon b into c upon d type when terms are there, how to multiply those things. क्रॉस मल्टिप्लिकेशन हा इश्यू कधी येणार? मध्ये प्लस किंवा मायनस साईन असेल तर. इथे नुसतं प्रॉडक्ट ऑफ न्यूमरेटर अपॉन प्रॉडक्ट ऑफ डिनॉमिनेटर. मल्टिप्लाइंग बाय 1 व्हॅल्यू डज नॉट चेंज अँड वेन न्यूमरेटर अँड डिनॉमिनेटर आर इक्वल व्हॅल्यू इज 1. ह्या सर्व गोष्टी आपल्याला माहिती पाहिजे. देन सच प्रॉब्लेम्स कॅन बी इझिली मॅनेज्ड. ओके,
So we have done this problem. We will continue with the next issue. पुढे काय म्हटलंय बघा, कॉट थिटा 9वा प्रॉब्लेम. It is also on similar lines. See what you have to prove. Cot theta upon cot theta divided by cosec theta minus 1, okay, is equal to, you have to prove cosec theta plus 1 upon cot theta. Okay, so here also we start with left hand side. It will be what? Cot theta divided by cosec theta minus 1. To that you will multiply by cosec theta plus 1 divided by cosec theta plus 1. So now numerator will be cot theta into bracket cosec theta plus 1 and then divided by, this is cosec theta minus 1 and here sorry this is not cos theta plus 1. I will erase this, it is a mistake, sorry. So this will be what? Cosec theta. Okay, so this is cosec theta plus 1. Now this is cosec theta minus 1, cosec theta plus 1, so a minus b, a plus b type issue. So this is cosec squared theta minus 1. म्हणजे आता काय होईल बघा, हे कॉट थिटा इंटू ब्रॅकेट कोसेक थिटा प्लस 1 आणि हे जे कोसेक स्क्वेअर्ड थिटा मायनस 1 आहेत, यू नो दॅट 1 प्लस कॉट स्क्वेअर्ड थिटा इज इक्वल टू कोसेक स्क्वेअर्ड थिटा. सो युजिंग दिस, हा जो कोसेक स्क्वेअर्ड थिटा मायनस 1 आहे तो आपण कॉट स्क्वेअर्ड थिटाने रिप्लेस करू शकतो, कॉट स्क्वेअर्ड थिटा, आणि मग हे कॉट थिटा आणि हा एक त्यातला कॉट थिटा कॅन्सल होईल. So you got whatever is required, cosec theta plus 1 upon cot theta. Okay, so we get right hand side. So this is how this problem, this is exactly similar to previous problem, nothing new in that. So I hope you understand this. Now we will proceed further and do some new problem. We will go for problem number 10. Problem number 10. See what is expected there. Sec a plus cos a. Left hand side is sec a plus cos a into sec a minus cos a. Sec a minus cos a, and you have to prove this equal to sec a plus cos a, sec a minus cos a. You have to prove it is tan squared a plus sin squared a. आपल्याला काय प्रूव्ह करायचं आहे, दिस इज इक्वल टू टॅन स्क्वेअर्ड ए प्लस साइन स्क्वेअर्ड ए. ओके, मग आता कसं होईल बघा, कॅन वी सी, वी स्टार्ट विथ लेफ्ट हँड साइड. ओके, व्हेन यू स्टार्ट विथ लेफ्ट हँड साइड इट इज सेक ए प्लस कॉस ए इंटू, you have to consider sec a minus cos a. Okay, so now sec a plus cos a, sec a minus cos a, again we repeatedly see the problem whether it is same. Okay, good. So now what, this sec a plus cos a and sec a minus cos a, you can use the a plus b, a minus b formula, so it becomes sec squared a minus cos squared a. Correct. बट यू वॉन्ट ऑन द राईट हँड साईड. आपण नेहमी असले प्रॉब्लेम्स करताना राईट हँड साईडला काय हवं आहे इकडे लक्ष पाहिजे. मग तिथे टॅन आणि साईनच्या बाबत ते बोलत आहेत, म्हणजे मला हे असंच ठेवून चालणार नाही. आय हॅव टू कन्वर्ट दिस इंटू सच अ थिंग वेअर टॅन अँड साईन विल बी अवेलेबल. मग त्याच्यासाठी तुमच्याकडे फंडामेंटल आयडेंटिटीज आहेत. 1 प्लस टॅन स्क्वेअर्ड ए इज इक्वल टू वॉट, सेक स्क्वेअर्ड ए, आणि what is other quantity, other identity, sin squared a plus cos squared a is equal to 1. म्हणजेच काय, हा जो cos square a आहे you can replace it, that is cos square a is equal to 1 minus sin squared a. मग हे जे काय आहे ना, हे आपलं रिझनिंग आहे आता. सो सेक स्क्वेअर ए यू विल रिप्लेस बाय 1 प्लस टॅन स्क्वेअर्ड ए.
आणि मायनस 1 मायनस साइन स्क्वेअर्ड ए. See, every step that you are writing, you are reasoning that step. This is beauty of mathematics. You cannot say anything which is logical flaws you cannot create in your answers. You have to support every step that you are writing by proper reasoning. Then only your answers will be acceptable. Okay, so keep this in mind. So now it is simplify 1 plus tan squared a minus 1 and this minus minus plus sine, so plus it becomes, so sine squared a. So what is now you are getting 1 and minus 1 will get cancelled. This will be tan squared a and plus sine squared a. So this is done. This is what is right hand side. हा किती जरी सोपा प्रॉब्लेम असला तरी त्याच्यामध्ये कशा गोष्टी आहेत बघा. आधी तुम्हाला हे लगेच लक्षात यायला पाहिजे की हे सेक प्लस कॉस आणि हे सेक मायनस कॉस म्हणजे ए प्लस बी ए मायनस बी टाईप या टर्म्स आहेत. हे आपलं आधी पहिलं ऑब्झर्वेशन पाहिजे. ऑब्झर्वेशन कॅपॅसिटी इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट वाईल डुईंग मॅथमॅटिक्स. यू हॅव टू हॅव अ स्ट्रॉंग ऑब्झर्वेशन कॅपॅसिटी. मग इथे तुम्ही ते केलं सेक्स स्क्वेअर्ड ए मायनस कॉस स्क्वेअर्ड, इमिजिएटली मला सुचलं पाहिजे अरे हो इथे ए प्लस बी ए मायनस बी टाईप टर्म्स दिसत आहेत. सो आय कॅन यूज दॅट फॉर्म्युला. व्हॉट इज दॅट फॉर्म्युला? ए प्लस बी इंटू ए मायनस बी इज ए स्क्वेअर्ड मायनस बी स्क्वेअर्ड. किंवा उलटं मी म्हणेन की अशी जर टर्म दिसली ए स्क्वेअर्ड मायनस बी स्क्वेअर्ड तर पॉसिबली आपणाला कदाचित गरज लागेल तिथे फॅक्टर्स पाडण्याची. समजलं ना? समजा तुम्हाला कॉस स्क्वेअर ए मायनस साइन स्क्वेअर अशी टर्म दिसत असेल तर यू शुड बी एबल टू इमिजिएटली अंडरस्टँड ओके आय कॅन राईट दिस ॲज कॉस ए प्लस साइन ए इंटू कॉस ए मायनस साइन. हे जे अंडरस्टँडिंग आहे ना याला फार इम्पॉर्टन्स आहे. पुढे जाऊन तुमच्या लक्षात येईल की आपणाला असं ते समजलं पाहिजे, सुचलं पाहिजे. कसं सुचणार? प्रचंड प्रॅक्टिस केल्यावर ह्या गोष्टी यायला लागतात. 1 आणि 2 मॅथमॅटिक्सचे प्रॉब्लेम्स करून तुम्हाला कधीच गणित येणार नाही. यू हॅव टू बी ऑलवेज इन प्रॅक्टिस ऑफ सच प्रॉब्लेम्स. मग हे झालं. आता त्याच्यानंतर काय तुमचं राईट हँड साईडकडे लक्ष पाहिजे. सेक्स स्क्वेअर्ड ए मायनस कॉस स्क्वेअर्ड ए ही स्टेप बरोबर आहे, नथिंग रॉंग. पण त्याच्यातून मी इथपर्यंत कसं पोचणार? तर मग मला असं आठवलं पाहिजे की सेक्स स्क्वेअर आणि टॅन स्क्वेअर यांचं काय रिलेशन आहे. मला हे तर असं आन्सर ठेवून नाही चालत ना. आय हॅव टू कन्वर्ट इट इंटू टॅन स्क्वेअर्ड अँड टॅन अँड साइन बिकॉज आय वॉन्ट ऑन द राईट हँड साईड टॅन अँड साइन दीज 2 टर्म्स. मग व्हॉट इज रिलेशन? हाऊ आय कॅन कन्वर्ट सेक्स स्क्वेअर ए इन टॅन स्क्वेअर ए. सो दिस इज द फंडामेंटल आयडेंटिटी. आणि दुसरं म्हणजे तुम्हाला सायन्स पाहिजे. इथे तुमचं कॉस स्क्वेअर आलं मग कॉसचं साईनमध्ये कसं करणार? तर हाच एक मार्ग आहे तुमच्यासमोर. यू कॅन रिप्लेस कॉस स्क्वेअर बाय 1 मायनस साइन स्क्वेअर. हाऊ आय कॅन रिप्लेस दिस? बिकॉज वी हॅव दिस आयडेंटिटी. साइन स्क्वेअर ए प्लस कॉस स्क्वेअर इज 1 इम्प्लाइज दिस. आणि मग हे तुमचं प्रूव्ह झालं. मग ह्या गोष्टी लक्षात घ्या. आणि दुसरं एक असं लक्षात घ्या की काही वेळा काय होतं की आपणाला ते नाही जमत, आपण कुठेतरी अडकून पडतो. वी आर स्टक अप समवेअर. प्रॉब्लेम्स वी आर डुईंग ओके बट somehow I am not getting LHS as same as RHS. मग व्हेरीफाय करा whether that identity given to you is true or not true. मग त्याच्यासाठी आपण काय करायचं तर कुठला तरी एक अँगल घ्यायचा. तर साइन 45 वगैरे समजा 45 तुम्ही घेतलं ना तर मग त्याच्या बाबतीमध्ये ही आयडेंटिटी ट्रू व्हायला पाहिजे. बरं तुम्ही म्हणाल आम्ही 0 अँगल घेऊ, सोपं आहे. तर ते 0 घेतलात की काय होणार? साइन 0 0 आहे त्यामुळे कोसेक 0 जर कुठे असेल नाही, आता ह्याच्यात कुठे कोसेक 0 नाही आहे, परंतु टॅन बघा. आता समजा मी ए हा 0 घेतला अँगल, ए हा समजा मी 0 डिग्रीज अँगल घेतला तर ही लेफ्ट हँड साईड काय होणार बघा? सेक 0 प्लस 0 डिग्रीज. मी ते आता डिग्रीज लिहायनच असं नाही आहे. प्लस कॉस 0 सेक 0 प्लस कॉस 0 इंटू सेक 0 मायनस कॉस 0. आणि हे इज इक्वल टू काय यायला पाहिजे मग? टॅन स्क्वेअर्ड 0 प्लस साइन स्क्वेअर्ड 0. 0 मीन्स हिअर इट इज 0 डिग्रीज. मग काय होतं बघा? सेक 0 मी तुम्हाला माहिती आहे की कॉस 0 ची व्हॅल्यू 1 आहे त्यामुळे सेक 0 1 झालं. आय विल राईट इट हिअर. प्लस कॉस 0 ते पण 1. मग सेक 0 आणि मायनस कॉस 0 म्हणजे 1 मायनस 1 म्हणजे हे सर्व 0 आलं लेफ्ट हँड साईड. राईट हँड साईडला काय होणार बघा? टॅन स्क्वेअर्ड 0. टॅन 0 ची व्हॅल्यू किती? आता हे सर्व पाठ पाहिजे तर व्हेरीफाय करता येईल. साइन 0 इज 0 आणि म्हणून मग टॅन 0 पण 0 आहे कारण टॅन म्हणजे साइन अपॉन कॉस असतं.
कॉस 0 1 आहे, साइन 0 0 आहे, सो 0 अपॉन 1 0, म्हणजे राईट हँड साईडला पण ते काय आलं 0 प्लस 0 आलं. सो इट इज व्हेरीफाईड. ही प्रूफ नाही. जर आपण कुठे अडचणीत आलो, ते जमत नसेल आपल्याला राईट हँड साईडला येणं, तर आपल्या मनात अशी एक शंका येऊ शकते की हा प्रॉब्लेम बरोबर आहे की नाही दिलेला. मग त्यावेळी असा एखादा अँगल घेऊन बघायचा आपण, LHS आणि RHS इक्वल आहे का. अर्थात तो एक अँगल घेऊन पण चालणार नाही, आणखी 2-3 वेगवेगळे अँगल्स घेऊन ते व्हेरीफाय करायचं. आणि एव्हरी टाइम सपोज LHS अँड RHS इज मॅचिंग, देन युअर प्रॉब्लेम इज राईट. यू हॅव टू समहाऊ यू आर मेकिंग सम मिस्टेक. व्हेरिफिकेशन ही महत्त्वाची फेज आहे गणितामध्ये. जिथे जिथे शक्य असेल, वेळ असेल आपणाकडे, तर व्हेरीफाय करायची आपली आन्सर्स. ही सवयच लावून घेतली पाहिजे तुम्ही सर्वांनी. ओके, सो दिस इज ऑल अबाउट दॅट प्रॉब्लेम. नाव वी विल डू वन मोर प्रॉब्लेम and then probably we will stop there. Okay, so what problem we will do? We will go for problem number 5. Problem number 5, what it is? Tan cube theta divided by, see this, 1 plus tan squared theta then plus cot cube theta divided by 1 plus cot squared theta, and you have to prove this is equal to sec theta cosec theta minus 2 sin theta cos theta. So we will enlarge the screen. We will see now what happens. Okay, so you can see here that this, आता इथे लगेच आपलं काय ऑब्झर्वेशन पाहिजे की LHS जे आहे ना, त्याच्या डिनॉमिनेटरला इथे 1 प्लस टॅन स्क्वेअर थिटा आहे. यू नो इट इज सेक स्क्वेअर थिटा. तसंच हे जे 1 प्लस कॉट स्क्वेअर थिटा आहे ते कोसेक स्क्वेअर थिटा आहे. सो वी विल स्टार्ट विथ दॅट. प्रॉब्लेम नीट ऑब्झर्व करा. नुसता दिसला प्रॉब्लेम की सोडवायला सुरुवात केली, दिस शुड नॉट हॅपन. वी शुड ऑब्झर्व द प्रॉब्लेम, which identities we can use, what can be done, etc., etc. So now we start with LHS. What is LHS? It is tan cube theta divided by 1 plus tan squared theta. Then here it is plus cot cube theta divided by 1 plus cot squared theta. Okay, now this is tan cube theta divided by sec squared theta, because 1 plus tan squared is sec squared, आणि इथे होणार cot cube theta divided by 1 plus cot squared theta, it is cosec squared theta. So you can give the reasonings here. Tan squared theta plus 1 is equal to sec squared theta, and cot squared theta plus 1 is equal to cosec squared theta. ठीक आहे. मग आता काय होईल बघा. दिस इज ओके. tan cube theta. Now what is tan cube theta? It is sin cube theta upon cos cube theta, आणि त्याला आपण सेक स्क्वेअर थिटाने बघतोय. सेक स्क्वेअर थिटा म्हणजेच काय हे आपण असं लिहूया पाहिजे तर 1 अपॉन कॉस स्क्वेअर्ड थिटा. नंतर तसंच इथे पण प्लस कॉट म्हणजेच काय असतं 1 अपॉन टॅन, म्हणजेच काय कॉस अपॉन साइन थोडक्यात. सो कॉट क्यूब थिटा इज नथिंग बट कॉस क्यूब थिटा डिवायडेड बाय साइन क्यूब थिटा, आणि दॅट इज टू बी डिवायडेड बाय कोसेक स्क्वेअर थिटा विच इज 1 अपॉन साइन स्क्वेअर थिटा. ओके, सो वी विल कंटिन्यू हियर. Right, this we will require, no? So now here I will continue. What happens now? This is sin cube upon cos cube, आणि हे आपण रेसिप्रोकल करून मल्टिप्लाय करणार. म्हणजेच काय होईल बघा, sin cube थिटा डिवायडेड बाय cos cube थिटा इंटू cos squared थिटा अपॉन 1.
आणि प्लस काय होईल, दिस इज कॉस क्यूब थिटा अपॉन साइन क्यूब थिटा इंटू साइन स्क्वेअर्ड थिटा, असं ते तुम्हाला मिळणार. म्हणजेच आता काय उरलं बघा, हे कॉस स्क्वेअर आहेत, इथे कॉस क्यूब आहे, त्यामुळे इथे काय उरणार तुमचं साइन क्यूब थिटा अपॉन अपॉन काय होईल कॉस थिटा, आणि प्लस काय होईल, इथे पण तसंच होणार साइन स्क्वेअर्ड आणि हे साइन क्यूब, त्यामुळे ते होणार कॉस क्यूब थिटा डिवायडेड बाय साइन थिटा. मग आता काय करणार बघा तुम्ही, कॅन यू मॅनेज द आन्सर, कसं करता येईल पुढे. आता काय करणार मी, हे मला पाहिजे आहे सेक थिटा इंटू कोसेक थिटा मायनस 2 साइन थिटा कॉस थिटा, दिस इज व्हॉट इज एक्सपेक्टेड. सो डेफिनेटली तुमच्या असं लक्षात येईल की यू डोंट हॅव डिनॉमिनेटर हिअर, इथे डिनॉमिनेटर 1 आहे. अगेन आय विल व्हेरीफाय वेदर द सेम राईट हँड साइड वी वॉन्ट. दिस इज द प्रॉब्लेम बिंग डन, सेक थिटा कोसेक थिटा करेक्ट minus 2 sin theta cos theta. Okay, right, we are right. So we want this to now extract from this, we have to extract this term. How can we do that? Can anyone give any clue? One thing you can do is you can multiply, cross multiply. So this becomes sin raised to 4 theta, and already it is sin cube theta into sin theta plus cos raised to 4 theta and then divided by sin theta cos theta. This is possible, right? Now I will erase this part because already this has been noted by us. We'll continue the next part here. Now this is sin raised to 4 plus cos raised to 4. How can I write this? You have this formula, a raised to 4 plus b raised to 4 is equal to what? A square plus b squared ब्रॅकेट स्क्वेअर्ड मायनस 2 टाइम्स ए स्क्वेअर बी स्क्वेअर. मग इथे तो मी वापरणार साइन रेस टू 4 म्हणजेच ए रेस टू 4, म्हणजे एच्या ऐवजी काय आहे माझ्याकडे साइन थिटा आहे ना. सो हाऊ आय कॅन राईट दिस न्यूमरेटर साइन रेस टू 4 प्लस कॉस रेस टू 4 मी कसं लिहिणार साइन स्क्वेअर्ड थिटा प्लस कॉस स्क्वेअर्ड थिटा ब्रॅकेट स्क्वेअर्ड मायनस 2 साइन स्क्वेअर्ड cos squared, sin squared theta cos squared theta, and then divided by sin theta into cos theta. बरोबर ना. now what is this sin squared theta plus cos squared theta is 1 आणि 1 चा स्क्वेअर 1, so this is 1 minus 2 times sin squared theta cos squared theta cos squared theta and then divided by sin theta into cos theta. Okay, now see here also we have to write this reasoning because sin square theta plus cos square theta is 1. That is why we have replaced this bracket by 1 and 1 square is definitely 1. So now what we have to do, separate division करा 1 upon sin theta cos theta and minus हे आता 2 साइन स्क्वेअर्ड थिटा कॉस स्क्वेअर्ड थिटा आहे, त्याला तुम्ही साइन थिटा कॉस थिटाने डिवाइड करतात, त्यामुळे मायनस 2 साइन थिटा कॉस थिटा उरणार न्यूमरेटरला, कारण हे स्क्वेअर्स आहेत ना, आणि हे नुसते हे कॅन्सल होऊन साइन स्क्वेअर थिटा भागिले साइन थिटा म्हणजे साइन थिटा मिळणार, आणि ते कॉस स्क्वेअर थिटा भागिले कॉस म्हणजे ते पुन्हा तुम्हाला मिळणार कॉस थिटा. सो नाव दिस 1 अपॉन साइन आणि 1 अपॉन कॉस म्हणजेच काय झालं सेक थिटा इंटू कोसेक थिटा. Okay, and minus 2 sin theta cos theta. So this is equal to right hand side. So proved. So we have to have a good knowledge of all the fundamental identities. We have to be very strong in doing calculations. Now see here, this particular term that we got, sin raised to 4 plus cos raised to 4, you should be immediately understand this is of the type a raised to 4 plus b raised to 4, and then this is the formula for a raised to 4 plus b raised to 4. You can write it as a square plus b square bracket square, आणि इथे ते a square plus b square लिहिण्यामागचा फायदा काय आहे की a square plus b square म्हणजे sin square theta plus cos square theta होईल, which is 1. सो हे जे ऑब्झर्वेशन आहे ना ते महत्त्वाचं आहे.
If you observe these terms and if you are aware of the formulae related with those terms, then you can solve these problems very easily. So it was a standard problem. This was standard problem. Okay, so we will stop here. We will continue solving such problems in the next lecture also. Thank you.